Hello my friends, once again welcome to my channel. 12वी मानसशास्त्र वस्तुनिष्ठ प्रश्न. शेरीफ आणि शेरीफ यांनी अभिवृत्तीची किती प्रकार सांगितले आहेत? उत्तर 5. अभिवृत्ती या कशा असतात? उत्तर अध्ययनशील. अभिवृत्त्या काही प्रमाणात कशावर आधारित असतात? उत्तर गरजावर. बहिर्मुख व्यक्तिमत्व असणाऱ्या व्यक्ती कशा असतात? उत्तर उत्साही. समस्या सोडवण्याची क्षमता किंवा कौशल्य म्हणजे बुद्धी होय, अशी बुद्धिमत्तेची व्याख्या कोणी केली? उत्तर हार्वर्ड गार्डनर. ज्या लोकांचा बुद्धी गुणांक 90 ते 109च्या दरम्यान असतो त्यांचे वर्गीकरण कसे होते? उत्तर सामान्य बुद्धी. व्यावसायिक मार्गदर्शन करताना कोणत्या मानसशास्त्रीय चाचण्या वापरल्या जातात? उत्तर अभिक्षमता चाचण्या. मानवी व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे 2 महत्त्वपूर्ण घटक कोणते? उत्तर अनुवंश व पर्यावरण. व्यक्तिमत्वाच्या रचनेत इदम, अहम आणि परम अहम या 3 घटकांचा समावेश असतो असे कोणी सांगितले आहे? उत्तर डॉक्टर सिग्मंड फ्रॉइड. शाईच्या डागांची चाचणी 1921 मध्ये कोणी विकसित केली? उत्तर हर्मन रोशार्क. अहमचे कार्य कोणत्या तत्वानुसार चालते? उत्तर वास्तव.